रोज रोज घरचं खाऊन आपण कंटाळतो आणि चेंज म्हणून हॉटेलमध्ये जेवायला जातो. तर हॉटेलमधलं जे जेवण आपल्याला आवडतं त्या जेवणाचा राज असतो तो म्हणजे तिथली ग्रेव्ही. ग्रेव्ही एकच असते, त्यात थोडा बदल करून तिथं बऱ्याचशा डिश बनवल्या जातात आणि त्या अगदी आपण आवडीने खातो. तर हॉटेलमध्ये जशी ग्रेव्ही बनवतो तशीच जर आपण घरी बनवली तर आपण पण बऱ्याच अगदी डिश आपण घरच्या घरी हॉटेलच्याच चवीच्या बनवू शकतो. तर हॉटेलच्या चवीची परफेक्ट ग्रेव्ही आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो ते मी आज सांगितलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. इथं आपल्याला जास्त तेलाची गरज नाही, फक्त 1 चमचा तेल घालायचं आणि नंतर मग याच्यामध्ये मी कांदे घातलेले आहेत. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, 7-8 कांदे आहेत. तर ते मी उभे चिरून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे कांदे आहेत. तर कांदा याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा आपल्याला लालसर पडेपर्यंत, मऊ आणि लालसर पडेपर्यंत एवढाच भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजून घ्यायचा नाही आहे. कांदा जर जास्त भाजला, काळपट झाला तर आपली ग्रेव्ही कडवट होते. त्यामुळे कांदा थोडाफारच भाजून घ्यायचा आहे. तर मी पाव चमचा हे शहाजिरं वापरलेलं आहे. शहाजिऱ्यामुळे ह्या ग्रेव्हीची टेस्ट आहे ती खूप छान येते. तुमच्याकडे जर शहाजिरं नसेल तर तुम्ही याच्याऐवजी आपलं नॉर्मल जिरं आहे ते वापरलं तरी चालेल. जिरं आहे ते कांद्यासोबत मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि सतत मिक्स करून मी हा कांदा परतवून घेतलेला आहे. पाव चमचा मी इथं मीठ घातलेलं आहे. मिठामुळे कांदा जो आहे तो लवकर मऊ पडेल आणि लवकर भाजून येईल आणि काळपट पडणार नाही. त्यामुळे थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं आणि हा कांदा आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा. हे बघा छान अगदी परतवून घ्यायचा. तर हे बघा सतत ढवळत राहून मी कांदा परतवून घेतला. कांदा अगदी हलका ब्राऊन झालेला आहे आणि मऊ पडलेला आहे. इतपतच आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे, याच्यापेक्षा जास्त नको. तर कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये टोमॅटो घातलेले आहेत. तर साधारणतः जेवढे कांदे असतील त्याच्या निम्मे तुम्ही टोमॅटो घ्यायचे आहेत. तर टोमॅटो मी इथं 2 वापरलेले आहेत. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो मी कांद्यासोबत ॲड केलेला आहे आणि तो कांद्यासोबत मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा खूप सुंदर अशी ग्रेव्ही तयार होते, परफेक्ट अगदी हॉटेलच्या टेस्टची. जर सांगितलेल्या सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर अगदी तशीच ग्रेव्ही तुम्हाला मिळेल. तर टोमॅटो बघा मी कांद्यासोबत व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये ह्या मगजच्या बिया आहेत त्या घातलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ह्या बघा मगजच्या बिया ड्रायफ्रूटच्या दुकानात किंवा वाण्याच्या दुकानात अगदी आरामात मिळतात. तर ह्या अगदी 2 चमचे मी इथं वापरलेल्या आहेत. तर त्या ॲड केलेल्या आहेत. अगदी आवर्जून ह्या बिया घाला, कारण शक्यतो हॉटेलची ग्रेव्ही म्हटलं की फक्त काजूगरच वापरल्या जातात. पण त्याच्यासोबत जर ह्या जर बिया वापरल्या, मगज बी वापरली तर त्याची ग्रेव्हीची टेस्ट आहे ना ती नक्की वाढते आणि अगदी हॉटेलची टेस्ट आपल्याला मिळते. आणि सोबत हे 10-12 काजू आहेत तर ते मी घातलेले आहेत. मगजचे बिया आणि काजू मी फक्त धुवून घेतलेले आहेत, ते मी भिजत घातले नव्हते. तुम्ही भिजत घातले तरी चालेल. तर हे दोन्ही मी एकत्र केलेले आहेत आणि हे या कांदा टोमॅटोसोबत एकत्र करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही. हे सगळं करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आपला फास्ट गॅस फ्लेमवर हे करायचं नाही आहे. स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये हे घातलेलं आहे ते म्हणजे हे कोथिंबीर. कोथिंबीरीचे जे देठ असतात तर ते मी इथं वापरलेले आहेत. हे पण आवर्जून घाला, ग्रेव्हीची टेस्ट याच्यामुळे पण खूप छान येते. तर कोथिंबीरीचे देठं असतील तेवढा भाग जास्त करून इथे वापरा आणि ते पण मी या कांदा टोमॅटोसोबत व्यवस्थित एकत्र करून घेतलेले. हे आता सगळं मी छान अगदी परतवून घेतलं. हे बघा कोथिंबीर पण आपली मऊ झालेली आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आपल्या कांदा टोमॅटोच्या लेवलपर्यंत इथं पाणी घालायचं आहे आणि नंतर मग याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि याला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा मस्त अगदी आपली ग्रेव्ही तयार होते. तुम्ही नक्की एकदा अशी ग्रेव्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर याला एक छानशी अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि याला एक मस्तपैकी अशी उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि याच्यावर झाकण ठेवून एक 20 ते 25 मिनटं हे असंच शिजू द्यायचं, जेणेकरून जे काजूगर आहेत ते अगदी मऊ पडतील. तर 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. हे बघा छान अगदी सगळं अगदी कांदा टोमॅटो काजूगर मगजच्या बिया सगळं अगदी छान शिजून आलेलं आहे. हे बघा त्यात थोडंसं पाणी राहिलं तरी चालेल. हे बघा इतपत आपल्याला हे छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. हे अगदी काजूगर अगदी मस्तपैकी मऊ पडेपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हे छान अगदी गार करून घेतलेलं आहे. हे पूर्ण गार करून घ्यायचं आणि नंतरच मग आपण याचं वाटण बनवायचं आहे. तर हे बघा मस्त अगदी मी हे गार करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी हे मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा ह्याची आपल्याला एक मस्त अगदी फाईन पेस्ट बनवायची आहे. पाणी जर गरज वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं, पण खूप जास्त पाणी इथे घालायचं नाही आहे. जर त्याच्यात राहिलेलं पाणी तेवढंच ॲडजस्ट होत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग थोडंसं वरतून पाणी घालायचं आणि याची एकदम अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा
एकदम मस्त अगदी फाईन पेस्ट करून घ्यायची। हे बघा मस्त अगदी कुठेही आतमध्ये काजूगर किंवा काही असं जाडसर राहिलेलं नाही, सगळ्याच्या गोष्टींची मस्त अगदी फाईन पेस्ट झालेली आहे। आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया। तर कढई पुन्हा तीच मी वापरलेली आहे, मस्त गरम करून घेतली आणि इथं मात्र तेल तुम्ही जास्त घ्यायचं आहे। तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे। तर जवळजवळ मी हे 5 ते 7 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा फक्त थोडेसे मी दालचिनीचे तुकडे, एक 7-8 मिरी आणि थोडंसं जिरं एवढं घातलेलं आहे। तर ते घालून घ्यायचं। हे बघा जिरं चांगलं फुलू द्यायचं। जिरं चांगलं फुलल्यानंतर मग मी हे सगळं व्यवस्थित परतवून घेतलं आणि नंतर मग याच्यामध्ये मी ही 2 चमचे जी आलं लसूणची पेस्ट आहे, पण मी याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर अशी माझ्याकडे पेस्ट होती तीच वापरली। तुम्ही नुसती आलं लसूणची पेस्ट इथं वापरली तरी चालेल। मस्त 2 चमचे याच्यामध्ये पेस्ट घालून घ्यायची आणि ही जी पेस्ट आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायची। पेस्ट आधीच घालायची। जर अगोदर तुम्ही ग्रेव्ही घातली आणि नंतर पेस्ट घातली तर ते पेस्टचा कच्चेपणा आहे तो खूप जाणवतो। तर आपल्याला ही पेस्ट आहे ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे। आलं लसूणचा पूर्णपणे कच्चेपणा जो आहे तो घालवायचा आहे। मस्त अगदी ही पेस्ट आहे ती ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची, मस्त अगदी त्याचा वास सुटेपर्यंत। तर छान अगदी मीडियम गॅस फ्लेमवर मी ही पेस्ट आहे ती परतवून घेतलेली आहे। हे बघा मस्त अगदी पेस्ट परतलेली आहे, छान अगदी वास पण खूप छान सुटलेला आहे। आणि आता मग आपण याच्यामध्ये जी मगाशी आपण ग्रेव्ही करून ठेवलेली होती तर ती ॲड करायची आहे। पण त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये हे 2 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर असं तुम्ही कुठलीही मिरची पावडर तुम्ही इथं वापरू शकता। याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला जो कलर आहे तो खूप छान येतो, त्यामुळे हे नक्की वापरा। मस्त अगदी लाल कलर हवा असेल तर इथं ह्या बेडगी मिरची पावडरचा वापर करायचा आहे। हॉटेलमध्ये मिरची पावडर प्लस फूड कलर पण वापरला जातो, त्यामुळे त्यांची जी ग्रेव्ही आहे ते एकदम आपल्याला लालसर दिसते। तुम्हाला अगदी तसं हवं असेल तर थोडासा फूड कलर पण, रेड कलरचा फूड कलर पण तुम्ही वापरू शकता ही ग्रेव्ही बनवताना। आता मिरची पावडर व्यवस्थित तेलामध्ये परतवून झाल्यानंतर मगाशी जी आपण ग्रेव्ही करून ठेवली ती याच्यामध्ये ॲड करायची। पण इथं फक्त ग्रेव्ही ओतायची आहे, इथं पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे। हे फार महत्त्वाचं आहे। हे बघा, कारण आपल्याला ही तेलामध्ये ही जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे इथं पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे। फक्त जेवढी ग्रेव्ही आहे तेवढीच इथं आपल्याला वापरायची आहे। तर ग्रेव्ही तेलामध्ये परतवून झाल्यानंतर मी बघा याच्यामध्ये 2 मोठे चमचे हा किचन किंग मसाला आहे तो वापरलेला आहे। आवर्जून वापरा, ह्याच मसाल्यामुळे त्या ग्रेव्हीला एक परफेक्ट हॉटेलची टेस्ट येते, त्यामुळे दुसरा कुठलाही मसाला वापरू नका। 1 पाव चमचा हळद वापरलेली आहे, 1 अर्धा चमचा मी इथं गरम मसाला पावडर वापरलेली आहे, ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल। 1 चमचा मी याच्यामध्ये धणा जिरा पावडर वापरलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा इथं साखर घातलेली आहे, 1 आणि अर्धा चमचा इथं मी साखर घातलेली आहे। 1 चमचा साखर इथं पुरेशी आहे, पण आमच्या घरात जास्त गोड आवडतं म्हणून मी इथं अजून अर्धा चमचा साखर ॲड केलेली आहे। 1 चवीनुसार अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे, इथं मीठ जास्त वापरायचं नाही आहे। आणि ही कसुरी मेथी आहे तर ती व्यवस्थित चुरगळून घेतलेली आहे आणि ती मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे। 1 चमचा कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी पण आवर्जून घाला, याने पण त्या ग्रेव्हीची मस्त अगदी अशी टेस्ट येते। आता सगळे मसाले आहेत ते ग्रेव्हीमध्ये मी मिक्स करून घेतलेले आहेत। मिठाचं जास्त प्रमाण या ग्रेव्हीमध्ये ठेवायचं नाही आहे, मीठ फार कमी लागतं या ग्रेव्हीला। आणि नंतर मग हे छान अगदी बघा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलं मी, हे बघा, आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि याला झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी व्यवस्थित मी शिजू दिलेलं आहे। चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही मस्त अशी शिजवून घ्यायची आहे स्लो गॅस फ्लेमवर। तर एक 5 मिनिटं झालेली आहेत बघा, तेल मस्त अगदी सुटलेलं आहे। अजून तेल घातलं असतं तर अजून तेल सुटलं असतं। आणि नंतर मग ही बघा ग्रेव्हीला मस्त आपली ग्रेव्ही जी आहे ती शिजलेली आहे, हे बघा ती अगदी मस्त अगदी एक छान अशी शिजलेली तुम्हाला दिसत असेल मस्त। तर आता मी ही जी ग्रेव्ही आहे ती पुन्हा मस्त अगदी एकत्र करून घेतलेली आहे, हे बघा छान अशी ग्रेव्ही ही एकत्र करून घ्यायची। परफेक्ट हॉटेलच्या टेस्टचीच ही ग्रेव्ही तयार होते, हे बघा मस्त अगदी आपली आता ग्रेव्ही ही इथं छान अशी शिजलेली आहे। आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे। पाणी म्हणजे जे मगाशी मिक्सरला जो ग्रेव्हीचा भाग राहिलेला होता तोच मी व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे। तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही पाहिजे त्या प्रमाणातच तुम्ही इथं पाणी ॲड करायचं आहे। तर ते मी पाणी इथं ॲड केलेलं आहे, पाणी आधी नाही, पाणी आता ह्या स्टेपला आपल्याला ॲड करून ग्रेव्ही आपल्याला पातळ करून घ्यायची आहे। तर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे, हे बघा थोडी जाडसरच मी ग्रेव्ही ठेवलेली आहे, हे बघा।
आणि याच्यावर मी झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी याला मस्त अगदी अशी वाफ येऊ दिलेली आहे. हे बघा 1-2 मिनटं झालेली आहेत. मस्त अगदी अशी या ग्रेव्हीला वाफ आलेली आहे. मस्त अगदी आपली आता इथं ही ग्रेव्ही तयार झालेली आहे एकदम हॉटेलच्या टेस्टची. तर नंतर मग मी याच्यामध्ये अजून टेस्ट इम्प्रूव्ह करण्यासाठी अजून एक स्टेप अजून वाढवलेली आहे. तर याच्यामध्ये मी ही जी ग्रेव्ही वाफवून झालेली आहे ती मी आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि कांद्याची मोठी चकती घेतलेली आहे. कांदा कापून घेतला, एक मोठा भाग कांद्याचा घेतला, तो मध्ये ठेवला आणि त्याच्यावरती मी हा व्यवस्थित चांगला पेटवून घेतलेला निखारा याच्यावरती ठेवलेला आहे. हे बघा आपण मस्त अगदी याला ग्रेव्हीला स्मोकी फ्लेवर देणार आहोत. हॉटेलमध्ये तसा स्मोकी फ्लेवर असतो, त्याच्यामुळे पण ग्रेव्हीची आपल्याला मस्त अशी वेगळी अशी टेस्ट लागते. तर मस्त निखारा मी गॅसवर पेटवून घेतला आणि तो या कांद्यावरती ठेवलेला आहे. हे बघा नंतर निखारा आहे तो विझवून घ्यायचा. हे बघा विझून पूजा साहित्याच्या दुकानामध्ये निखारा अगदी अवेलेबल, अगदी इझिली अवेलेबल आहे. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर, गावामध्ये तर अगदी इझिली मिळतोच. तर तो मी विझवून घेतला आणि त्याच्यावर थोडंसं मी तूप घातलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा जो स्मोक आहे किंवा धूर जो आहे तो जास्त निघेल आणि लगेच मी याला झाकण लावून घेतलेलं आहे. हे बघा सगळा जो धूर आहे किंवा जो स्मोक आहे तो आतमध्ये ग्रेव्हीमध्ये राहिलेला आहे. 1-2 मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त स्मोक ह्या ग्रेव्हीला लागलेला आहे. मस्त स्मोकचा मस्त वास या ग्रेव्हीमध्ये उतरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ते आता निखारा आणि तो कांद्याची चकती आहे तर ती मी आता बाजूला करून घेतली आणि मस्त मिक्स करून घेतली. ही बघा ग्रेव्ही छान अगदी आणि परफेक्ट हॉटेलच्या टेस्टची ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. ही एकच ग्रेव्ही वापरून तुम्ही अनेक हॉटेलच्या डिश घरच्या घरी इझिली बनवू शकता. पनीरच्या सगळ्या डिश आहेत, मिक्स व्हेजिटेबल आहे, बाकी सगळ्या ज्या हॉटेलच्या डिश आहेत त्या अगदी 50हून अधिक डिश तुम्ही आरामात ह्या ग्रेव्हीपासून बनवू शकता. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.